नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण कुरकुरीत बोंबील फ्राय कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत। चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया। चला तर मग साहित्य पाहू। इथे आपण स्वच्छ धुवून बोंबील घेतलेले आहेत आणि त्याचं मी पाणी काढून घेतलंय, कारण बोंबील कुरकुरीत होण्यासाठी पाणी काढून घेतलेलं आहे। इथे हळद, मालवणी मसाला, तांदळाचं पीठ, आगूळ, रवा, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आणि मीठ। आता आपण सर्व मसाले बोंबीलला लावून घेऊ। सर्वप्रथम मीठ, आगूळ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मसाला आणि 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट। आता हे सर्व आपण बोंबीलला लावून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आपण 5 मिनिटं ठेवून घेऊ। बोंबीलला मसाला लावून तयार झालेला आहे। आता आपण फ्राय करण्यासाठी कोटिंग तयार करून घेऊ। सर्वप्रथम तांदळाचं पीठ, रवा, आणि मसाला। आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ। तेल गरम झालेलं आहे। आता आपण बोंबील पॅन मध्ये ठेवून देऊ आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे। एक साइडने फ्राय झालेले आहे। आता आपण त्यांना पलटून घेऊ आणि व्यवस्थित दोन्ही साइडने खरपूस भाजून घेऊ। मस्त असे कुरकुरीत बोंबील फ्राय झालेले आहेत। आता आपण त्यांना काढून घेऊ। आणि अशा प्रकारे सर्व बोंबील फ्राय करून घेऊ। कुरकुरीत बोंबील फ्राय तयार झालेले आहेत। तुम्हाला आवडले असतील तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील। चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू।